आज आपण बघणार आहोत कणकेचे गोड दिवे कसे करायचे ते। तर दीप अमावस्येसाठी स्पेशली हे कणकेचे दिवे बनवले जातात। तर हे गोड असे कणकेचे दिवे असतात जे नंतर प्रसाद म्हणून खाल्ले सुद्धा जातात। तर हे खूप छान असे तयार होतात। तर हे पहा अशा पद्धतीने दीप अमावस्येला हे दीप पूजन केलं जातं। तर घरोघरी जे दिवे असतात सगळ्या पंत्या समया या सगळ्यांची पूजा दीप अमावस्येला केली जाते। तर दीप अमावस्येला हे कणकेचे दिवे अवश्य बनवून हे कणकेचे दिवे ह्या कणकेच्या दिव्यांनी हे बाकीचे जे आपले दिवे असतात त्याचे पूजन केले जाते। तर हे पहा अशा पद्धतीने खूप छान असे कणकेचे हे उकडलेले दिवे तयार होतात आणि प्रसाद म्हणून हे शेवटी खायला दिले जातात। तर खूप छान पद्धतीने तयार होतात। चला तर मग बघूया हे दीप अमावस्या स्पेशल असे कणकेचे दिवे कसे करायचे। तर इथे मी अर्धा वाटी गुळ घेतलेला आहे आणि एक वाटी कणिक घेतलेला आहे। तर ह्या गुळामध्ये मी आता पाणी घालून हा थोडा मेल्ट व्हायला बाजूला ठेवणार आहे। तर 10 ते 15 मिनिटांनंतर गुळ चांगला मेल्ट झालेला आहे। आता एका परातीमध्ये हे 1 कप हे गव्हाचं पीठ आहे हे मी घातलेलं आहे। मध्यभागी अशा पद्धतीने मी हे सेंटरला हे अशी जागा करून होल केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे जे गुळाचं पाणी झालेलं आहे हे घालायचं आहे। तर हे पहा गुळ चांगला वितळलेला आहे आणि गाळणीच्या मदतीने आपण हा गाळून घेणार आहोत जेणेकरून गुळामध्ये जी इम्प्युरिटीज असते ती सगळी निघाली जाते। तर हे पहा अशा पद्धतीने गुळ मी यामध्ये पाणी घातलेलं आहे। चवीनुसार थोडंसं मीठ आणि वेलची पूड घातलेली आहे। त्यानंतर इथे मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं कणिक मळून घ्यायचं आहे। तर साजूक तूप घातल्यामुळे कणकेचे दिवे हे खूप हलके फुलके असे तयार होतात। तर हे पहा आता हे पीठ आपण असं मळून घेणार आहोत। हा राहिलेला सुद्धा गुळाचा सिरप आहे तो मी घातलेला आहे आणि हे सगळं आपल्याला असं मळून घ्यायचं आहे। तर हे पहा इथे हा एवढा इम्प्युरिटीजमध्ये थोडंफार गाळ निघालेला आहे गुळाच्या या सिरपमध्ये। त्यानंतर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे। तर हे एवढंसं पाण्यामध्येच माझं हे सगळं मळून झालेलं आहे। जास्तीचं पाणी काही मला लागलेलं नाही। तर हे पहा अशा पद्धतीने एवढं हे जाडसर असं कणिक मळून घ्यायचं आहे। हे थोडं कणिक घट्ट ठेवायचं आहे, चपातीच्या पिठासारखं पातळ करायचं नाही आहे। आता यामध्ये मी पाणी वगैरे काही न घालता नुसतं 1 चमचा मी यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि या तुपाच्या सहाय्यानेच हे मी मऊसर मळून घेणार आहे। तर आपल्याला हे कणकेचं जे पीठ आहे हे जास्त असं मऊ असं जास्त पातळ असं मळायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला शेप देताना त्रास होतो। हे पहा मी 10 मिनटं हे पीठ रेस्ट करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याचे कणकेचे दिवे रेडी करणार आहोत। तर थोडंसंच अगदी मी तूप घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता याचे मी या 9 भाग करणार आहे। तर आपण कणकेच्या पीठाचे 9 हे दिवे रेडी करणार आहोत। तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या संख्या आहेत दिव्यांच्या, तर त्याप्रमाणे तुम्ही इथे संख्या इन्क्रीज कमी जास्त करू शकता। तर हे पहा इथे मी 9 दिवे हे प्रिपेअर करत आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला हे रेडी करायचे आहेत। तर जास्त काही वेळ लागत नाही याला। हे पहा हे अशा पद्धतीने याची एक असं गोल गोल दोन्ही अंगठ्याने असं मध्ये दाबत याची अशी गोल गोल अशी पारी बनवायची आहे आणि त्यानंतर याला दिव्याचा शेप द्यायचा आहे। तर हे खूप सोपं आहे। अशा पद्धतीने एक पारी मी बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर सेंटरला असं हे पुढे थोडंसं दुमडून याला वात ठेवण्यासाठी हे असं हे दिव्याचा आकार द्यायचा आहे। तर हे पहा इथे मी एक ग्लास घेतलेला आहे लहान आणि या ग्लासवरती हे व्यवस्थित ठेवून याला गोल गोल फिरवून शेप दिलेला आहे। त्यानंतर असं चिमटीमध्ये दाबून थोडंसं याला दिव्याचा शेप द्यायचा आहे। तर हा अशा पद्धतीने कणकेचा दिवा इझिली रेडी होतो। आता आणखी एक मी दिवा बनवून दाखवत आहे। तर हा अगदी आपण जी मोदकाची पारी बनवतो त्या पद्धतीनेच पूर्ण मोठी पारी बनवायची आहे आपल्याला आणि त्यानंतर याला शेप द्यायचा आहे। तर बऱ्याच पद्धतीने हे दिवे प्रिपेअर करू शकता। तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते त्या पद्धतीने तुम्ही रेडी करू शकता। तर हे पहा सेकंड टाईप मी दाखवत आहे। यामध्ये पूर्ण पारी मी रेडी केलेली आहे आणि दिवा जेवढ्या रुंदीचा हवा आहे तेवढं सोडून बाकीचं हे वरती मी पीठ फोल्ड करून घेत आहे। तर हे पहा अशा पद्धतीने हा सुद्धा दिवा खूप छान सुबक रेखीव असं तयार होतो। तर अगदी झटपट हे दिवे तयार होतात। आता तिसरा प्रकार मी दाखवत आहे। यामध्ये सेंटरला मी मध्यभागी बोर्ड दाबून त्यानंतर हे असं वर सरकवत पीठ हा दिवा रेडी करत आहे।
तर हे पहा अशा पद्धतीने सुद्धा झटपट हे दिवे रेडी होतात। आपल्याला हे गोल गोल फिरवत वरच्या साईडला पीठ सरकवायचं आहे आणि असा दिव्याचा आकार याला द्यायचा आहे। तर हे पहा अशा पद्धतीने हा आपला दिवा रेडी झालेला आहे। चिमटीमध्ये दाबून याला सेंटरला पुढे ही वात ठेवायला जागा करायची आहे। तर हे पहा आपण जास्त जाड दिवे करणार नाही आहोत, तर एवढे अंदाजे आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा हे दिवे उकडवून घेतो त्यानंतर सुद्धा थोडे हे फुलले जातात। आता हे पहा सेंटरला बोट दाबून अशा पद्धतीने हे इझी आहे। एका ग्लासवरती आपण हे फिरवून फिरवून झटपट हे दिवे रेडी करू शकतो। तर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला सपोर्ट मिळतो, ग्लासच्या सहाय्याने खूप झटपट रेडी हे तयार होतात। तर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे मध्ये सरकवत सरकवत बाजूला हवा तेवढा आकार द्यायचा आहे आणि उरलेले पीठ वर सरकवत सरकवत आपल्याला हा असा दिवा रेडी करायचा आहे। तर खूप छान असे दिवे तयार होतात, अगदी सुबक सुंदर असे रेखीव हे दिवे तयार होतात। तर हे पहा अशा पद्धतीने चिमटीमध्ये दापून आपण ह्याला दिव्याचा शेप दिलेला आहे। तर खूप छान सुंदर हा दिवा आपला रेडी झालेला आहे। आता त्यानंतर मी एक दिवा थोडा डेकोरेटिव्ह टाईप करत आहे। तर यासाठी मी हे बघा अशा पद्धतीने हे आपण करंजी जशी फोल्ड करतो त्या पद्धतीनेच अगदी आपण हे दिमकेचे दिवे वरती फोल्ड करून घेणार आहोत। तर आपल्याला थोडा तुपाचा हात लावायचा आहे आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे। तर एक सेंटरला ठेवण्यासाठी मी हा दिवा असा थोडा डेकोरेटिव्ह टाईप करत आहे। तर अशा पद्धतीने सुद्धा खूप छान दिवे तयार होतात आणि दिसायला खूप सुद्धा छान दिसतात। तर हे पहा अशा पद्धतीने हा दिवा सुद्धा आपला रेडी झालेला आहे। तर अशा पद्धतीने आपण हे 9 दिवे प्रिपेअर केलेले आहेत। आता हे आपण उकडवून घेणार आहोत। तर हे पहा आता एक उकडीची चाळण घेतलेली आहे। या चाळणीमध्ये मी ओला करून रुमाल पसरवून घेतलेला आहे। तर त्यानंतर आता आपण यामध्ये हे सगळे दिवे जे आहेत ते उकडण्यासाठी ठेवणार आहोत। तर एक एक करून हे सगळे दिवे मी उकडण्यासाठी ठेवलेले आहेत। आता त्यानंतर कढईमध्ये पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि यावरती उकडीची चाळण ठेवून मी 10 मिनटं हे उकडवून घेतलेले आहेत। तर बघा 10 मिनटानंतर हे खूप छान पद्धतीने उकडले गेलेले आहेत। तर अशा पद्धतीने खूप छान सुंदर सुबक रेखीव आणि सुगंधित असे हे उकडीचे दिवे तयार होतात। तर हे पहा खूप छान असे दिवे आपले प्रिपेअर झालेले आहेत। यामध्ये वात घालून मी हे रेडीसुद्धा केलेले आहेत। तर खूप छान असे तयार होतात। तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जेवढ्या समया पणत्या दिवे असतात त्या दिव्यांची मांडणी करायची आहे। आणि हे जे कणकेचे दिवे आपण बनवले आहेत ह्या कणकेच्या दिव्यांनी आपल्या समया वगैरे यांना सगळ्यांना ओवाळून यांचं औक्षण करायचं आहे। फूल हार अगरबत्ती हे सगळं दाखवायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अशा पद्धतीने ही दीपपूजा करायची आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा दीपपूजा करा आणि त्याचा आनंद घ्या। तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपल्या जाणीचे यज्ञकर्म चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा।